माध्यमिक विद्यालय वीरवाडी मदनवाडी मध्ये 5 सप्टेंबर शिक्षक दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांनी आज शिक्षक म्हणून विद्यार्थ्यांचे कामकाज सांभाळले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी विस्तार अधिकारी देवकाते साहेब, प्रमुख पाहुणे म्हणून कॅप्टन श्री बाळासाहेब तावरे, संस्थाध्यक्ष श्री नानासाहेब बंडगर व संस्था सचिव श्री अनिल तांबे, संचालक बाळासाहेब बंडगर व पत्रकार संजय शिंदे व ग्रामसेवक अधिकारी सुधीर सांगळे हे उपस्थित होते. आजच्या शिक्षक दिनाच्या कार्यक्रमाची आजची मुख्याध्यापिका कुमारी वेदांतिनी कोकरे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना शिक्षक मुख्याध्यापक यांना शाळा चालवताना कोणत्या अडचणी येतात हे आपल्या मनोगतामध्ये व्यक्त केले. आजच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सपना सोलनकर, दीपाली ताकतोंडे यांनी केले. यावेळी शिक्षकांना शिक्षक रत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच इंदापूर तालुका शालेय क्रीडा स्पर्धा आयोजित मारकड कुस्ती केंद्र इंदापूर या ठिकाणी पुणे जिल्हा क्रीडा परिषद व जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या वतीने आयोजित शालेय तालुका स्पर्धेत 51 किलो वजन गट ऋतुराज कारंडे व 71 किलो वजन गट कुमारी कृष्णाली माळवे या 2 विद्यार्थ्यांनी तालुका स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल संस्था अध्यक्ष, सचिव तसेच विद्यालयामार्फत यांचा सत्कार करण्यात आला. तसेच इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी मार्च 2024 मध्ये जे विद्यार्थी 90% पेक्षा जास्त गुण प्राप्त करतील त्यांना प्रत्येकी 5,000 रुपये असे बक्षीस संस्था अध्यक्ष नानासाहेब बंडगर यांनी घोषित केले. तसेच संस्था संचालक दादासाहेब बंडगर तसेच विद्यालयाच्या शिक्षिका धडस यांनी प्रत्येकी 1,000 रुपये असे बक्षीस घोषित केले. माजी विस्तार अधिकारी देवकाते यांनी प्रथम क्रमांकासाठी 501, द्वितीय क्रमांकासाठी 301 व तृतीय क्रमांकासाठी 201 असे बक्षीस 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी घोषित करण्यात आले. तसेच तालुका पातळीवर प्रथम क्रमांकाने संपादित केल्याबद्दल ऋतुराज कारंडे व कृष्णाली माळवे यांना प्रत्येकी 500 रुपये बक्षीस व नवनाथ कोकरे यांच्यातर्फे देण्यात आले. तसेच या संस्थेतील विद्यार्थ्यांनी 5 सप्टेंबर हा शिक्षक दिन कशा प्रकारे साजरा केला यांच्यासोबत आमचे पत्रकार संजय शिंदे यांनी संवाद साधलेला आहे. आज 5 सप्टेंबर शिक्षक दिन, तर आज तुम्ही मुख्याध्यापक झाला, तर तुम्हाला अनुभव कसा झाला? मुख्याध्यापक झाल्यानंतर सर्वप्रथम एवढी मोठी जबाबदारी पार पाडणं शक्य नाही, पण मुख्याध्यापक झाल्यानंतर मी जेव्हा वर्गावर गेले तर सर्व विद्यार्थी शांत बसले होते. सर्व विद्यार्थ्यांनी मला रिस्पॉन्स दिल्याबद्दल थोडं काहीतरी वाटलं की मी मुख्याध्यापक आज झालते म्हणून. असा रिस्पॉन्स नाही दिला तर वाटत नाही आपण मुख्याध्यापक आहोत का नाही. मुख्याध्यापक झाल्यानंतर जेव्हा जेव्हा प्रत्येक सरांचा तास होईल जेव्हा प्रत्येक सरांचा तास होईल तेव्हा प्रत्येक फेरीला मी जायचे. कोणता शिक्षक कोणत्या वर्गावर गेलाय आहे का नाही, वर्गात गोंधळ चाललाय का नाही. गेल्यानंतर सर्व विद्यार्थी शांत बसले होते. त्यावेळेस मला भारी वाटलं की मी मुख्याध्यापक झाले आणि एवढी मोठी सगळी जबाबदारी पार पाडली. मुख्याध्यापक होणं हे खूप मोठी जबाबदारी आहे, पण जेव्हा मुख्याध्यापक झाल्यानंतर वेगळंच वाटलं की वर्गावर शिकवायला सुद्धा गेलते. तर दुसरा प्रश्न असेल मॅडम तुम्हाला, तर वर्गात गेल्यावर तुमचा विषय कुठला होता आणि काय विद्यार्थ्याला मार्गदर्शन केलं, विद्यार्थी तुम्हाला कुठलं सांगितलं? मी गणित विषय घेतलेला. त्यावेळेस मी 8वीच्या वर्गावरती पहिल्यांदा शिकवायला गेले. माझा 4था तास होता. तर शिकवायला गेल्यानंतर मी प्रमेय शिकवलं त्यांना. त्यावेळेस त्यांच्या अडचणी त्यांनी मला सांगितल्या. मी त्यांना प्रमेय दिल्यानंतर जेव्हा ज्या विद्यार्थ्यांना कळलं नाही त्यांनी मला विचारलं की हे कळत नाही. मी त्यांना नीट समजावून सांगितलं फळ्यावरती सगळ्यांनाच, एकालाच नाही सर्वांनाच सांगितलं. धन्यवाद. माझे नाव सपना सुरेश सोलनकर. मी इयत्ता 10वीच्या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव माध्यमिक विद्यालय वीरवाडी. तर असा प्रश्न आहे मॅडम तुम्हाला, आज 5 सप्टेंबर आहे,
तर आज 5 सप्टेंबरनंतर मुलांना तुम्ही वर्गात जाऊन कुठला विषय शिकवला आणि काय शिकवलं? मी त्यांना इंग्लिश विषय शिकवला. 8वीच्या वर्गावरती गेले होते. इंग्लिश विषय शिकवला. पहिल्यांदा गेल्यानंतर मी 2 फिल इन द ब्लँक्स दिल्या. त्या सर्व मुलांच्या बरोबर आल्या. त्यानंतर त्यांना विचारलं लेटर येतं का? त्यांनी म्हणले लेटर रायटिंग नाही येत आम्हाला. मग मी त्यांना लेटर रायटिंग शिकवलं. पहिला पॉईंट शिकवला, कसं लिहायचं, कसं असतं, कसं पेपरमध्ये येतं, मग तसं त्यांना शिकवलं. म्हणजे पहिल्या वर्गात जाऊन तुम्हाला अनुभव असं का आला की पहिला आजच्या दिवसच आपण मुलांना शिकवतोय, तर शिक्षक आज होते शाळेमध्ये, पण तुम्ही आजचा अनुभव काय तुमचा, म्हणजे नेमकं म्हणजे काय वाटलं? इंग्लिश विषय शिकवणं खूप अवघड आहे. मॅडम कसे शिकवतात काय माहित, भारी शिकवतात. त्यांनाच माहिती असेल किती मेहनतीने शिकवतात. ते सर्व विद्यार्थ्यांना कळलं पाहिजे. माझ्याच्याने जेवढं झालं तेवढं मी केलं. काय माहित त्यांना आता लक्षात आलं का, तरी लिहिलं तर बऱ्याच जणांनी असं वाटलं. ठीक आहे. माझे नाव दीपाली पंडित तापतोडे. मी इयत्ता 10वीत शिकते. माझ्या शाळेचे नाव माध्यमिक विद्यालय विरवाडी. तर आज 5 सप्टेंबर मॅडम, तर आज तुमचा विषय कुठला होता आणि कोणत्या वर्गाला शिकवायला गेलता तुम्ही? माझा विषय सायन्स होता तर कोणत्या आणि मी 8वीच्या वर्गावर शिकवायला होते. पहिलाच तास होता माझा. तुम्ही शिकवलं मुलांना, पण त्यांना ही झालंय का, म्हणजे त्यांना कळलंय का? खूप जणांना कळलं. मी नंतर विचारलं त्यांना सगळं शिकवून झाल्यावर तुम्हाला कळलं का? हां. ते म्हणले सगळ्यात पहिला तास तुमचा झाला, खूप छान झाला. हां. सगळं आम्हाला पोल्युशन विषयी सगळी माहिती झाली. मग पहिला तुमचा अनुभव काय? ह्याच्या आधी तुम्ही शिकवलं होतं कुणा? नाही, कधीच नव्हतं शिकवलं. पण पहिला अनुभव काय वाटला तुम्हाला? मला वाटलं की माझा तास कसा होईल. मला भीती वाटली होती पहिल्यांदा. नंतर वर्गात गेल्यावर मुलांनी मुलींनी सगळ्यांनी समजून घेतलं. ठीक आहे, ओके. माझे नाव कृष्णाली बाळकृष्ण माळवे. माझ्या शाळेचे नाव माध्यमिक विद्यालय विरवाडी. तर आज 5 सप्टेंबर आहे, बरोबर? आज तुम्ही कुठला विषय शिकवला विद्यार्थ्यांना? इंग्रजी. इंग्रजी. कोणत्या? 8वी 9वी 10वी कुठला आहे? 9वी. 9वीला. काय अनुभव आला तुम्हाला? तिथं मी गेल्यावर अगोदर सर्व मुलं उभा राहिली. नंतर त्यांनी रिस्पॉन्स दिला, मॅडम तुम्ही कोणत्या विषय आहे, काय आहे. मग त्यांनी विचारलं सगळं मला. मग मी त्यांना एक पोयम शिकवली. बरोबर. आज तुमचा सत्कार केला हां. शिक्षकांनी किंवा संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी सत्कार केला. कशाबद्दल केला? तो कुस्तीबद्दल. कितवा नंबर आला तुमचा? प्रथम क्रमांक. हां. तालुक्यात प्रथम क्रमांक आला तुमचा. हां. ठीक आहे. मग आता तुमची जिल्ह्यात नियुक्ती झाली का? हो. किती तारखेला आहे ती? 13. 13 तारखेला. ठीक आहे. पुढं शिकण्याची तुमची इच्छा आहे का? हो. पुढे हो. क्रीडा ह्याच्यामध्ये हां. आहे ना? ठीक. सर्वांचं मुलाखत दिल्याबद्दल